तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑलवर प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आहेत ते मिळून जाईल. तर अशा प्रकारची व्हिडिओ बनवायची असेल तर फक्त तुम्हाला 2 मिनिटाची गरज लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ बनवताना काही प्रॉब्लेम येत असतील, काही डाऊट विचारायचे असतील तर तुम्ही इंस्टाग्रामला मला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा. तर मित्रांनो, व्हिडिओचे सर्व मटेरियल आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, आपण थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला इथे कॅपकट ॲपची गरज लागणार आहे. तर कॅपकट ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि त्याआधी आपल्याला इथे कॅपकट ॲपमध्ये आपण जे इफेक्ट स्टेटसला इफेक्ट लावलेले आहेत ते इफेक्ट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला इथे टर्बो VPNची गरज लागणार आहे. तर आपल्याला इथे कोणताही VPN तुम्ही डाउनलोड करू शकता, टर्बो VPNच असं नाही. तर तुम्हाला एका VPNची गरज लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथे एक VPN प्ले स्टोअरवरून कोणतेही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे टर्बो VPN डाउनलोड करून घेतलेला आहे. तर सर्वात पहिले ते तुम्हाला इथे कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथे डेटा तुमचा ऑन असला पाहिजे. तर तुम्हाला ते जाहिरात येईल तर तुम्हाला इथे क्लोज करून टाकायचे. त्यानंतर हे कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला इथे खाली टॅप टू कनेक्टच्या खाली तुम्हाला इथे एक गाजर दिसते, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं VPN आहे ते कनेक्ट होईल. तर तुम्हाला इथे कनेक्टेड अशा प्रकारे इथे खाली दिसेल.